Very good morning, everyone. Welcome once again to the session of business studies. As I told you that from Saturday, we are going to start our new chapter, that is forms of business organizations. And today we are going to start that chapter. Okay? Forms of business organization. There are various forms in which you can make your own career, you can do your own business, or you can set up your own business by using any one forms of business organization. Okay, now in last chapter, in my last session, the point, the concept we discussed, it was the basic factors you must consider before starting your own venture, your own business. In that, the first, it was line of business. Okay, then there is one point that you have to choose a specific form of business. It means ownership, type of ownership of your business. Okay, so in that, now we will discuss in detail in this chapter, because in this chapter, that is in forms of business organization, we are going to discuss the different forms. First one, it is sole proprietorship. Second, it is joint Hindu family business. Third, it is partnership firms. Next, number four, it is cooperative societies. And then there is joint stock company. Okay, all these forms, all five forms, we will discuss in detail in this chapter. One by one, we will see the meaning, the features, that is characteristics, the merits and demerits of each form. So today, here we are going to start our second chapter, forms of business organizations. And in that, today we will see the first form, which is sole proprietorship. Now, in sole proprietorship, there are two words. First, it is sole, and second, it is proprietorship. Now, sole, it means an individual, me, you, any person. It means sole, the only person, ekta manus, akela insan, it means sole. Proprietorship, it means ownership. When an individual, any person, if he wish to start his own venture, okay, individually, then that business is known as, or that concept is called as sole proprietorship. Okay, when an individual, it means for example me or you, if any one of us wish to start a venture, or if we wish to start our own business individually, alone, then that form of business is called as sole proprietorship. Okay, because ya form madhe kiwa ya concept madhe kunihi ek manus, mag tumcha madla kone ek asel kiwa mi asel, mala ekteela jeva vatel ki mala swatacha business start karayacha hai,
आणि मी तो बिझनेस जर स्टार्ट केला मग त्या बिझनेसला आपण काय म्हणणार तर सोल प्रोप्रायटरशिप. अंडरस्टूड? इट इज व्हेरी सिंपल टू अंडरस्टँड द कॉन्सेप्ट सोल प्रोप्रायटरशिप. इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज सोल ओनरशिप. ज्या वेळेला एक बिझनेस एकटा माणूस चालवत असतो आणि त्या बिझनेसचा मालक हा एक माणूस असतो एनी इंडिव्हिज्युअल ओके तेव्हा त्या बिझनेसला काय म्हणतात सोल प्रोप्रायटरशिप. ओके नाव वी विल सी सम फीचर्स और कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ सोल प्रोप्रायटरशिप. ओके इन दॅट देर आर सम सॅलियंट फीचर्स ऑफ सोल ओनरशिप. फर्स्ट इट इज फॉर्मेशन अँड क्लोजर. सेकंड इट इज लायबिलिटी. थर्ड इट इज सोल रिस्क बेअरर अँड प्रॉफिट रेसिपिएंट. नेक्स्ट इट इज कंट्रोल. देन नो सेपरेट एंटिटी. अँड लास्ट इट इज लॅक ऑफ बिझनेस कंटिन्युटी. ओके सो हियर वी विल सी वन बाय वन द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ सोल प्रोप्रायटरशिप. फर्स्ट वन इट इज फॉर्मेशन अँड क्लोजर. नाव ऑल दीज कॅरेक्टरिस्टिक्स आर व्हेरी सिंपल टू अंडरस्टँड. इट मीन्स मी तुम्हाला ते एकदा एक्सप्लेन केल्या की तुम्हाला ते इझिली समजून जातील. ओके आणि ह्या सगळ्या कॅरेक्टरिस्टिक्स ज्या आहेत हे सगळे पॉईंट जे आहेत ते आपल्या एनसीईआरटीच्या बुकमध्ये व्यवस्थित एक्सप्लेन केलेले आहेत. ओके तरीसुद्धा मी तुम्हाला ते एक्सप्लेन व्यवस्थित करतोय सिम्पल वर्ड्समध्ये की जेणेकरून तुम्ही त्या कन्सेप्ट आत्ता शिकलात की तुम्हाला ते इन फ्युचर ह्या कन्सेप्ट सगळ्या आपल्याला उपयोगी पडणार आहेत. ओके बिकॉज तुमच्यातला इन फ्युचर कोणतरी टीचर होईल आणि तो रोटरी जॉईन करेल आणि तो बिझनेस स्टडी शिकवेल. ओके सो तुम्हाला ह्या कन्सेप्ट नक्कीच लक्षात ठेवायला पाहिजेत ज्या तुम्हाला इन फ्युचर उपयोगी पडणार आहेत. ओके नाउ वी विल सी फॉर्मेशन अँड क्लोजर. ॲज आय टोल्ड यू इफ एनी इंडिव्हिज्युअल तुमच्यातला एक कोणतरी असेल किंवा मी असेल ज्या वेळेला मला वाटेल की मला स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे त्यावेळेला मी माझा बिझनेस स्टार्ट करू शकतो. ओके इट मीन्स नो नीड टू टेक ॲडवाइसेस नो नीड टू डिस्कस विथ एनीवन एल्स बिकॉज द डिसिजन इन सोल प्रोप्रायटरशिप विल बी टेकन इंडिव्हिज्युअली सोलली. ओके बिकॉज इफ आय विश टू स्टार्ट माय ओन बिझनेस आय विल स्टार्ट ऑर आय कॅन स्टार्ट बिकॉज बिझनेस स्टार्ट करायचं डिसिजन कोणी घेतलं आहे मी घेतलं आहे. बिझनेसचा मालक कोण आहे मी असणार आहे. त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट कोण करणार आहे मी करणार आहे. ओके सो या केसमध्ये मला इतर कोणाची डिस्कस करायची गरज नाही आहे. फक्त आपण ज्या लोकॅलिटीमध्ये राहतो आहे त्या लोकॅलिटीची जी गव्हर्निंग बॉडी असेल तर फॉर एक्झाम्पल आय एम लिव्हिंग इन सिटी. ओके मग तिथे गव्हर्निंग बॉडी कोण आहे तर म्युन्सिपल कॉर्पोरेशन. आता जर मला सिटीमध्ये जर एखादं माझं शॉप किंवा माझा एखादा बिझनेस जर स्टार्ट करायचं आहे सिटीमध्ये तर त्या ठिकाणाहून जर मी म्युन्सिपल कॉर्पोरेशनकडून ते लायसन्स जे असतं बिझनेस स्टार्ट करायचं ते जर मी मिळवू शकलो किंवा ते जर मला मिळालं तर त्या केसमध्ये मी माझा बिझनेस स्वतःचा स्टार्ट करू शकतो. ओके सो या ठिकाणी फार मोठ्या लिगल फॉर्मॅलिटीज तुम्हाला फॉलो कराव्या लागत नाहीत. ओके किंवा तुम्हाला कोणाकडून तरी कन्सेंट मिळावी लागत नाही की मी माझा बिझनेस स्टार्ट करू का. ओके तुम्हाला जस्ट एक ते लायसन्स जे आहे जे तुम्हाला म्युन्सिपल कॉर्पोरेशनकडून दिलं जातं ते तुम्हाला मिळालं की तुम्ही स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकता. सो फॉर्मेशन ऑफ सोल प्रोप्रायटरशिप इज व्हेरी इझी. ओके इट इज नॉट डिफिकल्ट बिकॉज बाकीचे जे फॉर्म्स आहेत बिझनेसचे ते ज्या वेळेला आपण किंवा त्या फॉर्ममध्ये आपण ज्या वेळेला बिझनेस करणार असतो त्यावेळेला आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत त्याची आपल्याला फुलफिलमेंट करावी लागते तरच आपण आपला बिझनेस स्टार्ट करू शकतो. बट याच्यामध्ये तसं नाही आहे. फक्त माझी इच्छा असायला पाहिजे माझा इंटरेस्ट असायला पाहिजे की मला माझा बिझनेस स्टार्ट करायचा आहे आणि आपण आपला बिझनेस स्टार्ट करू शकतो. फक्त तुम्हाला एक जस्ट डॉक्युमेंट स्वतःसाठी लायसन्स ते मिळवावं लागेल बस दॅट्स इट. ओके सेम क्लोजर. मी माझा बिझनेस स्टार्ट केला आहे. ओके आफ्टर 6 मंथ्स किंवा आफ्टर 1 इयर मला जर वाटलं की
मी जेवढा प्रॉफिट एक्सपेक्ट केला होता किंवा मी जेवढा टर्नओवर एक्सपेक्ट केला होता तो मला एक्सपेक्टेड टर्नओवर किंवा एक्सपेक्टेड प्रॉफिट जो आहे तो मला मिळत नाही आहे. अँड आफ्टर सम टाईम ऑर आफ्टर सम मंथ्स आय एम गोईंग थ्रू ऑर आय एम सफरिंग सम लॉसेस. सो अशा केसमध्ये सपोज जर मला वाटलं की मला माझा बिझनेस आता स्टॉप करायला पाहिजे किंवा मला माझा बिझनेस जो आहे तो वाइंड अप करायचा आहे, बंद करायचा आहे, सो अशा केसमध्ये सेम ॲज फॉर्मेशन मला कोणाचंही डिसिजन घ्यायची गरज नाही, मला कोणाचाही ॲडवाइस घ्यायची गरज नाही, कोणाशी डिस्कस करायची गरज नाही. मला वाटलं माझा बिझनेस आत्ता प्रॉपर रन होत नाही आहे, आय एम सफरिंग सम लॉसेस, सो ॲट दॅट टाईम आय कॅन वाइंड अप माय बिझनेस. सो इन सोल ओनरशिप ऑर इन सोल प्रोप्रायटरशिप द फॉर्मेशन अँड क्लोजर इज व्हेरी इझी. No need to take any advices from others. No need to consult. No need to discuss. Okay? There is no chaos of decision making. मला वाटलंय मी माझा बिझनेस स्टार्ट केला, एक लायसन्स प्रोक्युअर केलं, मी माझा बिझनेस स्टार्ट केला. ओके? मला वाटलंय माझा बिझनेस रन होत नाही आहे, मी माझा बिझनेस क्लोज केला, वाइंड अप केला. ओके? सो इट इज व्हेरी easy to form your own business, it is very easy to close or it is very easy to shut down. Next, liability. Now the liability, the term which is very meaningful, and definitely this word will help you throughout your life. Okay, तुम्ही आता ज्या फील्ड मध्ये पडलेला आहात त्या फील्ड मध्ये liability हा त्या फील्डचा एक पार्ट आहे. आता लायबिलिटी म्हणजे काय असतं तर मी तुम्हाला आता एक्सप्लेन करतो विथ द हेल्प ऑफ एक्झाम्पल. ओके? बट ऑलवेज रिमेंबर द लायबिलिटी ऑफ सोल प्रोप्रायटर इज ऑलवेज अनलिमिटेड. द लायबिलिटी ऑफ सोल प्रोप्रायटर ऑर सोल ओनर इज ऑलवेज अनलिमिटेड. ओके? आता लायबिलिटी हा जो पार्ट आहे तो एकतर लिमिटेड असेल किंवा अनलिमिटेड असेल, एकतर लिमिटेड किंवा अनलिमिटेड. बट इन सोल ओनरशिप लायबिलिटी ही नेहमी कशी असते तर अनलिमिटेड असते. ओके? नाव आय विल गिव्ह यू वन एक्झाम्पल. ओके? नाव सी, सपोज तुम्ही तुमचा बिझनेस स्टार्ट केला आहे. ओके? आणि तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये जर 1 लाखची इन्व्हेस्टमेंट केले, 1 लाखची, ओके, तुमची प्रेझेंट इन्व्हेस्टमेंट जी आहे ती 1 लाखची आहे. ओके? आफ्टर 2 इयर्स तुमच्या इन्व्हेस्टमेंटची व्हॅल्यू जी आहे ती 1 लाख असणार आहे का, इन्क्लुडिंग फर्निचर अँड ऑल? ज्या वेळेला आपण त्या इन्व्हेस्टमेंटवरती काही प्रमाणामध्ये डेप्रिसिएशन चार्ज करू तेव्हा आफ्टर 2-3 इयर्स आपल्या इन्व्हेस्टमेंटची व्हॅल्यू जी आहे ती ऑटोमॅटिकली काय होणार आहे, कमी होणार आहे. ओके? सो या ठिकाणी सपोज माझ्या इन्व्हेस्टमेंटची व्हॅल्यू आता 1 लाख आहे, आत्ताची प्रेझेंट व्हॅल्यू. ओके? आणि मी जे इतर लोकांकडून किंवा बँककडून, स्पेशली बँक्सकडून जे मी लोन घेतलं आहे ते लोनची अमाऊंट आहे 1,50,000. ओके? सो ॲट प्रेझेंट जर मला माझा बिझनेस वाइंड अप करायचा आहे, म्हणजेच बंद करायचं आहे, तर अशा केसमध्ये माझे ज्या असेट्स आहेत, ओके, दिस इज कॅपिटल ए स्टँड्स फॉर असेट्स, अँड 1,50,000 इट इज कॅपिटल एल स्टँड्स फॉर लायबिलिटी. सो अशा केसमध्ये मला काय करायला लागेल, माझा बिझनेस वाइंड अप करताना मला माझ्या लायबिलिटीज ज्या आहेत ह्या सगळ्या मला पे ऑफ करायला लागतील. इट मीन्स ज्यांच्याकडून मी पैसे घेतले आहेत ते सगळे पैसे मला त्याची परतफेड करावी लागेल, ते परत करावे लागतील. ओके? मग आत्ताच्या केसमध्ये जर मी माझी इन्व्हेस्टमेंट किंवा माझ्या ज्या असेट्स आहेत त्या जर मी मार्केटला सेल करायला गेलो तर मला किती रुपये मिळणार आहेत, ओनली 1 लाख. ओके? आणि माझ्या लायबिलिटीज किती ज्या आहेत, 1,50,000. मग सपोज ॲट प्रेझेंट मी माझ्या असेट्स मार्केटला जाऊन सेल केल्या, मला किती रुपये मिळाले, 1 लाख.
ओके बट ह्या ज्या लायबिलिटीज आहेत त्या मी पे करायला गेलो लगेचच तर आउट ऑफ 150,000 त्यातले मी 1,00,000 जे आहेत ते आत्ता मी लगेच रिपे करू शकतो तरीसुद्धा माझी लायबिलिटीची अमाऊंट जी आहे ती किती राहणार आहे 50,000 ओके बट आता हे 50,000 जे आहेत हे 50,000 मला लोकांचे किंवा त्या बँकचे ज्यांच्याकडून मी पैसे घेतले होते त्यांना ते परत करावेच लागतील बिकॉज इट इज मँडेटरी टू रिपे द डेप्ट्स तुम्ही जे कर्ज घेतलं आहे ते तुम्हाला परत करायलाच पाहिजे ॲट एनी कॉस्ट इन एनी सिच्युएशन मग अशा केसमध्ये ओनली बिकॉज ऑफ अनलिमिटेड लायबिलिटी हे 50,000 जे आहेत ते 50,000 आपल्या बिझनेसचा जो ओनर असेल फॉर एक्झाम्पल मी ओके मी बिझनेसचा ओनर आहे मग हे 50,000 जे आहेत ते माझ्या बिझनेसमधून रिकवर होऊ शकले का तर नाही रिकवर होऊ शकले बिकॉज माझ्या असेट किती होत्या 1,00,000 लायबिलिटी किती आहेत 1,50,000 ओके सो असेटमधून 1,50,000 मी रिकवर करायला गेलो पण ते झाले नाहीत उरलेली अमाऊंट जी आहे 50,000 ती माझ्या पर्सनल प्रॉपर्टीजमधून मला रिपे करावी लागेल फॉर एक्झाम्पल माझ्या घरामध्ये जर सपोज माझी स्वतःची कार असेल तर मी ती कार जी आहे ती सेल करेन आणि मला हे 50,000 रिपे करावे लागतील किंवा माझ्या पर्सनल असेट ज्या आहेत माझ्या पर्सनल प्रॉपर्टीमध्ये सपोज जर बिल्डिंग असेल किंवा माझं घर असेल ओके किंवा माझ्याकडे काही गोल्ड असेल तर ते गोल्ड प्रॉपर्टीमधला कुठलाही पार्ट माझ्या पर्सनल प्रॉपर्टीमधला कुठलाही पार्ट मला सेल करून हे बिझनेसमधली लायबिलिटी जी आहे 50,000 ती मला रिपे करावी लागते सो दिस इज कॉल्ड ॲज लायबिलिटी अनलिमिटेड लायबिलिटी ओके वेन इन युअर बिझनेस इफ यू आर अनेबल टू रिपे युअर लायबिलिटी ॲट दॅट टाईम यू हॅव टू रिपे युअर लायबिलिटी फ्रॉम युअर पर्सनल असेट्स देन इट इज कॉल्ड ॲज अनलिमिटेड लायबिलिटी ओके सो याच्या पुढे आपण जे फॉर्म बघणार आहोत त्याच्यामध्ये काही प्रमाणात तुम्हाला किंवा काही ठिकाणी तुम्हाला लायबिलिटी लिमिटेडसुद्धा बघायला मिळेल त्यावेळेला मी तुम्हाला एक्सप्लेन करेल पण नाव हिअर द लायबिलिटी ऑफ सोल प्रोप्रायटर इट इज ऑलवेज अनलिमिटेड ज्या वेळेला माझ्या बिझनेसमधल्या असेट ज्या आहेत त्या असेट विकून जर मी लायबिलिटी रिपे करू शकत नसेन तर उरलेली लायबिलिटी जी आहे ती मला माझ्या पर्सनल प्रॉपर्टीजमधून किंवा पर्सनल असेट्समधून ती रिपे करावी लागेल देअरफॉर इट इज कॉल्ड ॲज अनलिमिटेड लायबिलिटी वेन अ सोल ओनर सोल प्रोप्रायटर इज अनेबल टू रिपे द डेप्थ फ्रॉम असेट्स ऑफ हिज ऑर हर बिझनेस ॲट दॅट टाईम ही हॅज टू ऑर शी हॅज टू रिपे द रिमेनिंग डेप्थ फ्रॉम हिज ऑर हर पर्सनल प्रॉपर्टीज ओके सो दिस इज ऑल अबाउट द सेकंड कॅरेक्टरिस्टिक लायबिलिटी थर्ड सोल रिस्क बेअरर अँड प्रॉफिट रेसिपिएंट नाउ सोल रिस्क बेअरर इट मीन्स जसं तुम्हाला मगाशी सांगितलं इफ आय विश टू स्टार्ट माय ओन व्हेंचर इफ आय विश टू स्टार्ट माय ओन बिझनेस मग ते तुमच्यामधलं कोण असेल मी असेन किंवा माझा कोण फ्रेंड असेल मी काय केलं आहे मी एकट्याने डिसिजन घेतला आहे की मला माझा स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे सो अशा वेळेला मी माझ्या बिझनेसमध्ये जी इन्व्हेस्टमेंट करणार आहे ती माझी इन्व्हेस्टमेंट असणार आहे ओके मग सपोज नेक्स्ट 2-3 months ऑर नेक्स्ट 6 months ऑर नेक्स्ट इयर वॉल इयर मी माझा बिझनेस स्टार्ट केला मी माझा बिझनेस रन केला आणि सपोज मला एक्सपेक्टेड प्रॉफिट किंवा मला एक्सपेक्टेड टर्न ओव्हर मी जर करू शकलो नाही ओके आणि सपोज जर मला माझा बिझनेस बंद करायची वेळ आली आणि मी कम्प्लीट लॉसला गेलो तर ती पूर्णपणे रिस्क कोणाची असेल सोल रिस्क माझी असेल सोल रिस्क बेअरर माझी रिस्क इतर कोणी शेअर करणार आहे का नक्कीच नाही ती माझी मलाच बेअर करावी लागेल सपोज ॲट प्रेझेंट आय हॅव प्रोड्युस्ड अ फिनिश गुड्स ऑफ रुपीज 1,00,000
ओके आणि लगेचच मार्केटमध्ये दुसऱ्या कॉम्पिटिटरने सेम प्रोडक्ट लॉन्च केलं ओके आणि माझ्या फिनिश गुडचा किंवा माझ्या फिनिश प्रोडक्टचा सेल झालाच नाही देन माझं प्रोडक्ट जे आहे ते मार्केटला सेल होऊ शकलं नाही ओके इट मीन्स व्हॉट सेल झालाच नाही म्हणजेच माझ्याकडे पैसे आले का नक्कीच नाहीत सो माझ्याकडे पैसे आले नाहीत तर पैसेच नाही आले तर प्रॉफिट कुठून होणार ओके देअरफोर हिअर आय एम द सोल रिस्क बेअरर बिझनेसमध्ये तुमचं जे काही नुकसान होणार आहे तुमचा जो काही लॉस होणार आहे तो तुम्हाला एकट्यालाच सफर करायचं आहे तो शेअर करायला इतर कोणीही तुमच्यासोबत नसणार आहे ओके अँड प्रॉफिट रेसिपिएंट इट मीन्स ॲट प्रेझेंट आपण जो बिझनेस रन करतो आहे इन दॅट इफ यू आर गोईंग टू अर्न सम अमाऊंट ऑफ मनी ॲज अ प्रॉफिट दॅन द अमाऊंट ऑफ प्रॉफिट विल बी एन्जॉयड बाय यू ओनली जो काही प्रॉफिट होईल एक रुपया होईल दहा रुपये होईल शंभर रुपये होईल हजार रुपये होईल जो काही प्रॉफिट तुम्हाला होणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला डिस्ट्रीब्युशन कुठल्याही प्रकारचं करायला लागणार नाही आहे जो प्रॉफिट होईल तो तुम्ही एकटा एन्जॉय करणार आहात ओके सो हिअर सोल प्रॉफिट रेसिपिएंट जो तुम्ही बिझनेस करताय त्या बिझनेसला तुम्ही जे काही प्रोडक्ट मॅन्युफॅक्चर केलं आहे तुम्ही जे प्रोडक्ट मार्केटला सेल केलं आहे झालेला प्रॉफिट हा तुम्हाला ओके इतर फॉर्म्समध्ये आपण बघितलं तुम्हाला प्रॉफिट शेअर करावा लागतो टू रुपीज झाला प्रॉफिट वन रुपी तुला वन रुपी मला फाय रुपीज झाला थ्री रुपीज तुला टू रुपीज मला हे डिस्ट्रीब्युशन असतं प्रॉफिट शेअरिंग रेशो इट इज कॉल्ड पण ह्या पुढच्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला मी नंतर सांगेन बट हिअर द रिस्क बेअरर लॉस सफर्ड बाय अँड इंडिव्हिज्युअल हू इज गोईंग टू स्टार्ट हिज ऑर हर बिझनेस प्रॉफिट विल बी एन्जॉयड बाय अँड इंडिव्हिज्युअल द पर्सन हू इज रनिंग द बिझनेस ओके सो दिस इज द ॲडव्हान्टेज की जो काही प्रॉफिट होईल तुम्हाला एकट्याला मिळणार आहे ओके बट सोबत जो काही लॉस होईल तो तुम्हालाच सफर करायचा आहे ओके नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक इट इज कंट्रोल नाव ऑलवेज रिमेंबर द सोल प्रोप्रायटरशिप ऑर द सोल ओनरशिप इट इज ऑलवेज ओन बाय मॅनेज्ड बाय अँड कंट्रोल्ड बाय अँड इंडिव्हिज्युअल सपोज तो बिझनेस मी स्टार्ट केला असेल किंवा तुम्ही स्टार्ट केलेला असेल इट विल बी मॅनेज्ड बाय यू ऑर मी इट विल बी कंट्रोल्ड बाय यू ऑर मी नाव मॅनेज्ड बाय इट मीन्स वॉट ज्या वेळेला एखादा डिसिजन घ्यायचा असेल सपोज मला माझ्या बिझनेसमध्ये एक नवीन एम्प्लॉई रिक्रूट करायचा आहे मला कोणाशी कन्सल्ट करावं लागेल का डिस्कस करावं लागेल का नो नो नीड ते माझं मला डिसिजन घ्यायचं आहे ओके देअरफोर मॅनेज्ड माझा सपोज टर्नओवर आत्ता 1 लाखचा आहे तो टर्नओवर मला वाढवायचा आहे ओके आय वॉन्ट टू रेज अप टू रुपीज 1,50,000 ओके देन इट विल बी द डिसिजन विल बी टेकन बाय मी ओनली बिकॉज आय एम द मॅनेजर ऑफ माय बिझनेस आय एम द ओनर ऑफ माय बिझनेस ओके सपोज मला एखादी इन्व्हेस्टमेंट करायची आहे ओके आणि इन्व्हेस्टमेंट सपोज ती 10 लाखची असेल ओके बट ती इन्व्हेस्टमेंट मला फक्त 8 लाखापर्यंतच करायची आहे इट मीन्स कंट्रोल माझे जे एम्प्लॉईज आहेत ते रॉ मटेरियल यूज करतायत आणि ते रॉ मटेरियल सपोज 2 लाखचं यूज करतायत तर अशा केसमध्ये मला ते रॉ मटेरियल फक्त 1,50,000च यूज करायचं आहे कंट्रोल सो माय बिझनेस व्हेंचर विल बी कंट्रोल्ड बाय मी ओनली इट विल बी मॅनेज्ड बाय मी ओनली बिकॉज आय एम द ओनली ओनर आय एम द ओनली मॅनेजर अँड आय एम द ओनली कंट्रोलर ऑफ माय बिझनेस सो देअर शुड बी कंट्रोल द बिझनेस व्हेंचर शुड बी कंट्रोल्ड बाय आयदर यू ऑर मी बिकॉज आय एम द सोल ओनर
I am the king of my business. I am the leader. I am the only leader. No need to discuss, no need to consult. Okay, decision will be taken by me only. Therefore, control. You are free to take decisions. Next, no separate entity. Now, here, no separate entity, it means the business run by you, controlled by you, managed by you. तुम्ही जो business start केला है, तो तुमचा business तुम्ही register केला है का? नहीं. ओके आता सोल प्रोप्रायटरशिप मध्ये कोणत्याही प्रकारचा ऍक्ट नाहीये की ज्याच्या अंडर तुम्हाला तुमचा बिझनेस रजिस्टर करावा लागतो. तर फॉर एक्झाम्पल पार्टनरशिप फर्म, जर तुम्हाला स्वतःची पार्टनरशिप फर्म एस्टॅब्लिश करायची असेल तुमच्या पार्टनरसोबत, तर तुम्हाला तुमची पार्टनरशिप फर्म रजिस्टर करावी लागते अंडर पार्टनरशिप ऍक्ट 1932. ओके बट हिअर नो नीड टू रजिस्टर युअर ओन बिझनेस. तुम्हाला तुमचा स्वतःचा बिझनेस रन करायचा असेल तर तो रजिस्टर करायची गरज नाही आहे. सो देर इज नो सेपरेट एंटिटी. इट मीन्स बिझनेस हा तुमच्यापासून किंवा तुमच्यापेक्षा काही वेगळा नाही आहे. तो बिझनेस तुम्हीच रन करताय आणि तुम्हीच बिझनेसमॅन आहात. सो बिझनेस इज नॉट अ सेपरेट एंटिटी. पार्टनरशिप फर्ममध्ये कसं होतं, तर पार्टनरशिप जो ॲक्ट आहे इंडियन पार्टनरशिप ॲक्ट, त्याच्या अंडर आपल्याला पार्टनरशिप फर्म रजिस्टर करावी लागते. तुमची कंपनी असेल इंडियन कंपनीज ॲक्ट 1956, त्याच्या अंडर तुम्हाला तुमची कंपनी रजिस्टर करावी लागेल. सो इट विल बी नोन ॲज फॉर एक्झाम्पल प्रेम केमिकल्स लिमिटेड और अनुष्का केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड. सो या केसमध्ये कंपनी इज अ सेपरेट एंटिटी. ओके इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज you know what is called as, it is called as an individual which we cannot see, which we cannot touch. Okay, so ya case madhe ja vela apan apla business registered karto eka act cha under, ta vela ti business entity ji aste, ti separate entity aste. But in sole proprietorship aplyala apla business jo ahe to register karava lagat nahi. So jo business apan run karto hai, इट हॅज नो सेपरेट एंटिटी. बिझनेस आपल्यापासून किंवा आपल्यापेक्षा काही वेगळा नाही आहे. आपणच बिझनेस आहोत आणि आपणच बिझनेसमॅन आहोत. ओके नेक्स्ट, लॅक ऑफ बिझनेस कंटिन्युटी. नाव इन दिस केस इफ आय एम रनिंग माय ओन बिझनेस अँड सपोज जर मला अचानक वाटलं की नाही माझ्या बिझनेसमध्ये मला काही प्रॉफिट होत नाही आहे आणि मला माझा बिझनेस बंद करायचा आहे. सो इन दिस केस व्हॉट यू कॅन कन्क्लूड, आय एम अनेबल टू रन माय बिझनेस ऑर एल्स यू कॅन से आय एम इनकॉम्पिटंट. म्हणजे तो बिझनेस रन करायला मी कॉम्पिटंट नाही आहे, सो मी तो बिझनेस रन करू शकत नाही आहे. सो लॅक ऑफ बिझनेस कंटिन्युटी. अनादर, सपोज मी आजारी पडलो आणि मी आत्ता असा आजारी पडलो आहे की मी परत कधीच तो बिझनेस माझा रन करू शकत नाही आणि माझ्या मागेसुद्धा तो बिझनेस रन करणारं कोणीच नाही आहे. मी आजारी पडलो, मी परत त्या बिझनेसमध्ये कधीच जाऊ शकत नाही. सो लॅक ऑफ बिझनेस कंटिन्युटी. फॉर एक्झाम्पल ट्रॅव्हलिंग एजन्सी, माझी ट्रॅव्हलिंग कंपनी आहे. ओके माझी एक मोठी बस आहे, ती बस मी स्वतःच ड्राईव्ह करतो. माझ्याकडे कोणीही कामाला ड्रायव्हर वगैरे काही नाही आहे. ओके आणि उद्या सपोज जर मी मला काही झालं माझ्या पायाला किंवा माझ्या हाताला काही झालं, ओके आणि मी तो बिझनेस सपोज मी ड्राईव्हच करू शकत नाही गाडी, तर माझा बिझनेस कोण कॅरी करेल, पुढे तो कोण चालवेल, कोण चालवू शकेल? नक्कीच नाही. सो इन सोल प्रोप्रायटरशिप लॅक ऑफ बिझनेस कंटिन्युटी. इन केस माझा एखादा मार्केटिंगचा बिझनेस आहे आणि माझी ॲक्सिडेंटल डेथ झाली, माझा ॲक्सिडेंट झाला, मी गेलो, माझा बिझनेस कोण रन करेल? ओके lack of business continuity. So all these are the examples why here there is lack of business continuity. तुम्ही एकतर आजारी पडू शकता, आपली डेथ होऊ शकते, ओके किंवा आपण आपला बिझनेस ओनली बिकॉज ऑफ लॉसेस आपण आपला बिझनेस बंद करू शकतो.
किंवा आपलं एज झालेलं असेल, आता मी माझा बिझनेस रन करू शकत नाही आहे म्हणूनसुद्धा आपण आपला बिझनेस बंद करू शकतो. आता तेच सपोज जर कोण पार्टनर असलं असतं तर आपण त्या पार्टनरला सांगितलं असतं माझी डेथ झाली पण माझा पार्टनर आहे व्यवस्थित, तो बिझनेस रन करू शकेल. मी आजारी पडलो, माझा पार्टनर बिझनेस रन करेल. ओके, माझी डेथ झाली किंवा सपोज मी म्हातारा झालो असेल, माझा पार्टनर आहे. सो देअर आर चान्सेस इन अदर फॉर्म्स, बट इन सोल ओनरशिप देअर इज नो चान्स ऑफ कंटिन्युइटी. ओके, सो ऑल दीज आर द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ सोल ओनरशिप. नाव अगेन आय विल रिवाइज, सोल प्रोप्रायटरशिप इज एन इंडिव्हिज्युअल फ्रॉम यू ऑर मी. इफ वी विश टू स्टार्ट अ वेंचर ऑर इफ वी विश टू स्टार्ट आर ओन बिझनेस, इट इज कॉल्ड एज सोल प्रोप्रायटरशिप. ज्या वेळेला एकटा माणूस द ओनली ओनर, द ओनली इंडिव्हिज्युअल जेव्हा बिझनेस स्टार्ट करेल, इट इज कॉल्ड एज सोल प्रोप्रायटरशिप. फॉर्मेशन अँड क्लोजर, द फर्स्ट कॅरेक्टरिस्टिक, फॉर्मेशन इज व्हेरी इझी बिकॉज बिझनेस स्टार्ट करायचं आहे, कोणाला विचारायची, कोणाचा सल्ला घ्यायची गरज नाही आहे. मला वाटलं एक लोकल गव्हर्निंग बॉडी जी आहे आपल्या जवळची, ज्या आपण सोसायटीमध्ये राहतो आहे, म्युन्सिपल कॉर्पोरेशन असेल, ग्रामपंचायत असेल, त्यांचं एक लायसन्स मला मिळवलं बिझनेस स्टार्ट करण्यासाठी की मी माझा बिझनेस स्टार्ट करू शकतो. क्लोजर, इट इज ऑल्सो व्हेरी इझी. मला वाटलं बिझनेस बंद करायचा आहे, मी करेन. मला कुठलीही लिगल फॉर्मॅलिटी करायची गरज नाही आहे. ओके, किंवा कोणाला सांगायची गरज नाही की माझा बिझनेस मी बंद करतो आहे, मी उद्यापासूनसुद्धा माझा बिझनेस बंद करू शकतो. नेक्स्ट, लायबिलिटी. ॲज अ टोल्ड यू, माझ्याकडे असेट्स 1 लॅखच्या आहेत बट माझी लायबिलिटी 1,50,000ची आहे. मग अशा केसमध्ये सपोज जर मला माझा बिझनेस बंद करायचा असेल तर फर्स्ट मला काय करावं लागेल, तर मला माझ्या बिझनेसच्या लायबिलिटीज ज्या आहेत त्या रिपे कराव्या लागतील, पे ऑफ कराव्या लागतील. आणि त्यासाठी माझ्या असेट्स ज्या आहेत त्या सफिशियंट असायला पाहिजेत. बट हिअर आय एम नॉट हॅव्हिंग सफिशियंट असेट्स टू रिपे द डेब्ट्स, हिअर आय एम हॅव्हिंग ओनली 1 लॅख. सो आय विल रिसेल दॅट असेट्स ॲट रुपीज 1 लॅख. आउट ऑफ रुपीज 150 आय विल पे 1 लॅख अँड रिमेनिंग अमाऊंट ऑफ रुपीज 50,000 आय हॅव टू पे फ्रॉम माय पर्सनल असेट्स, फ्रॉम माय पर्सनल प्रॉपर्टी. सो ज्या वेळेला अशा केसमध्ये एखाद्या ओनरच्या किंवा एखाद्या पार्टनरच्या किंवा मेंबरच्या पर्सनल असेट्स सेल करायची वेळ येते टू रिपे द लायबिलिटी, टू रिपे द डेब्ट, त्यावेळेला द लायबिलिटी इज कॉल्ड ॲज अनलिमिटेड लायबिलिटी. ओके, नेक्स्ट, सोल रिस्क बेअरर. इट मीन्स माझ्या बिझनेसमध्ये जो काही लॉस होईल तो मला एकट्यालाच सफर करायचं आहे. ओके, तो मला एकट्यालाच सहन करायचं आहे. त्या ठिकाणी तो लॉस मी इतर कोणासोबत शेअर करू शकत नाही किंवा इतर कोणाला सांगू शकत नाही की बाबा 100 रुपीजचा लॉस झाला आहे, 50 रुपीज मला तू दे, 50 रुपीज मी टाकतो. 100 रुपीजचा लॉस मला एकट्याला सफर करावा लागेल. प्रॉफिट रिसिपियंट, जो काय प्रॉफिट होईल, 10 रुपीज, 20 रुपीज, 100 रुपीज, 1,000 रुपीज, तो मी एकटा एन्जॉय करणार आहे. त्या प्रॉफिटचं काय करायचं आहे, आय विल डिसाईड. मला वाटलं प्रॉफिट जो झाला आहे तो परत बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट करावा, मी करू शकतो. मला वाटलं तो प्रॉफिट जो झाला आहे तो बँकमध्ये त्याची FD करावी, मी करू शकतो. मला वाटेल जो प्रॉफिट झाला आहे तो मी माझ्या काही लाईफस्टाईलवरती मी स्पेंड करेन, मी करू शकतो. ओके, सो हिअर सोल रिस्क बेअरर अँड प्रॉफिट रेसिपिएंट. कंट्रोल, येस, बिकॉज द सोल प्रोप्रायटरशिप, इट मीन्स द कन्सर्न, द वेंचर, द बिझनेस विच इज ओन बाय, मॅनेज्ड बाय अँड कंट्रोल्ड बाय मी, बिकॉज मी एकटाच ओनर आहे त्या बिझनेसचा. मला इतर कोणासोबत कन्सल्ट, डिस्कस, डिसिजन मेकिंग करायची गरज नाही. जे काय असेल, जो कंट्रोल असेल तो माझा असेल. ओके, मला इतर कोणासोबत डिस्कस करायची गरज नाही. इट मीन्स प्रोडक्शन वाढवायचं आहे, मी वाढवलं. सेल वाढवायचं आहे, मी वाढवला. सेल कमी करायचं आहे, मी केला. एखादा नवीन एम्प्लॉई रिक्रूट करायचा आहे, मी केला. एखाद्याला कामावरून काढायचं आहे, मी काढलं. सॅलरी वाढवायची आहे, वाढवली. ओके, सो दिस इज कंट्रोल. आय एम द कंट्रोलर, ओनली वन सिंगल इंडिव्हिज्युअल.
no separate entity, because in this no need to register your venture, no need to register your business, because there is no any special act for sole proprietorship. Okay, so here the business and the businessman are one. Business is not different, businessman is not different. Business and businessman both are same. Okay, next, lack of business continuity. As I told you, in case me azari padlo, maje retirement zali, माझी डेथ झाली किंवा इतर काही रिझन असतील, मला माझा बिझनेस बंद करायचा आहे, मी लॉसेस सफर करतो आहे, मी करू शकतो. सो देअर इज लॅक ऑफ बिझनेस कंटिन्युटी. ओके, सो दिस इज ऑल अबाउट द मीनिंग ऑफ सोल प्रोप्रायटरशिप अँड द फीचर्स दॅट इज कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ सोल प्रोप्रायटरशिप. ओके, टुमारो, इन टुमारोज सेशन, दॅट इज ऑन मंडे, ओके, वी विल सी द मेरिट्स अँड लिमिटेशन्स ऑफ sole proprietorship. Okay, we'll go very steadily because all these concepts are very important and are easy to understand too, and definitely it all the concepts will help us in near future. So we'll see all the concepts, all the forms of business organization in detail one by one. Okay, so this is enough for today. We'll meet on Monday with the merits and limitations of sole proprietorship. This is the end of the day. Have a great day ahead. Thank you so much.